अहमदनगर जिल्हा प्रवासी संघटना, जागरूक नागरिक मंच यांच्या सोबतच इतर विविध सामाजिक संघटना एकत्रितपणे पुणे नगर शटल रेल्वे सेवा सुरू व्हावी या मागणीसाठी रेल रोको आंदोलन करणार आहेत। यासाठी शिष्टमंडळाने खासदार सुजय विखे यांची भेट घेऊन त्यांना ही रेल्वे सेवा सुरू करण्याची विनंती केली। या प्रसंगी जागरूक नागरिक मंचाचे सुहास मुळे यांनी येत्या आठवड्यात पियुष गोयल यांच्या मुंबईच्या दालनात जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहोत असं सांगितलंय। खूप दिवसापासून ऐरणीवर असलेला हा जो मुद्दा आहे नगर पुणे शटल सर्व्हिस, आपल्याला अतिशय दुर्दैवाने म्हणावं लागतं की नगर खेड आहे सगळेजण घरात बसून असं बडबड करतात खेड आहे, परंतु यासाठी प्रयत्न कोण करतो? आम्ही जे काही करत आहोत आता सध्या खासदार आमदार इकडे मेल पाठव तिकडे मेल पाठव हे आम्ही आमचा प्रोटोकॉल पाळतोय। आमच्या या लोकांकडनं खरंच 100% अपेक्षा आहेत असं नाहीये, हे करतीलच काम याची पण आम्हाला गॅरंटी नाही असं मी स्पष्ट सांगतो। परंतु यासाठी आम्हाला जन आंदोलन उभं करण्याची जी गरज आहे ती आम्ही उभे केलेलं आहे। अनेक संघटना एकत्र येऊन आम्ही आता रेल रोको आंदोलनापर्यंत धडक मारलेली आहे आणि येत्या आठवड्यामध्ये आम्ही पियुष गोयल साहेबांच्या मुंबईच्या दालनामध्ये जाऊन हे आंदोलन देखील करणार आहोत असं आम्ही त्यांना मेल पाठवलेला आहे। आणि आत्ताच खासदार साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे या अधिवेशनामध्ये आपल्याला गुड न्यूज ऐकायला मिळेल। 13 तारखेला रेल रोको आंदोलन होणारच आहे, परंतु खासदार विखे लवकरात लवकर संसदेत हा मुद्दा मांडून यावर तोडगा काढतील अशी अपेक्षा हरजितसिंग वधवा यांनी व्यक्त केली आहे। 13 फेब्रुवारीला अहमदनगर जिल्हा प्रवासी संघटना, जागरूक नागरिक मंच, हरदिन मॉर्निंग असे अनेक संघटना एकत्रित येऊन रेल रोको आंदोलन करणार आहे। मागणी एकच की अहमदनगर पुणे इंटरसिटी ट्रेन सुरू व्हावी। याचबरोबर आज आपले नगरचे खासदार माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आम्ही सगळे शिष्टमंडळ रूपाने भेटलो आणि त्यांना विनंती केली की मागच्या एक दशकाच्या वरती ही मागणी आहे आणि ही रेल्वे सुरू करण्यात यावी। फेब्रुवारी 2020 मध्ये हा मुद्दा खासदार डॉक्टर विखेंनी संसदेत देखील उपस्थित केला होता आणि आज त्यांनी आश्वासन दिलं की लवकरात लवकर म्हणजे मी हा मुद्दा मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे। तरी 13 तारखेला आमचा रेल रोको तर निश्चित आहे, पण खासदार साहेब हे लवकर करतील अशी आम्ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि नगरकरांना या अधिवेशनात ते अहमदनगर पुणे इंटरसिटी ट्रेनची भेट देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो। नगर पुणे रेल्वे हा नगरकरांसाठी ऐतिहासिक निर्णय आहे असे अर्शद शेख यावेळी म्हणाले। विकासाच्या दृष्टीने अहमदनगर पुणे इंटरसिटी हा आता कळीचा मुद्दा झालेला आहे। लोकांची सहनशीलता आता संपत आलेली आहे, कारण की पुणे अहमदनगर या रस्त्यावर जवळपास 20,000 प्रवासी रोज प्रवास करतात आणि या मार्गाशिवाय कोणताच मार्ग उपलब्ध नाही। म्हणून अहमदनगर पुणे रेल्वे मार्ग आता झालाच पाहिजे। या मार्गाद्वारे अहमदनगर पुणेचा प्रवास फक्त 2.5 तासाचा होणार आहे आणि फक्त 47 रुपये याला तिकीट राहणार आहे। यामुळे अहमदनगरमधील स्थलांतर सुद्धा थांबणार आहे आणि व्यावसायिक, शैक्षणिक, आरोग्याच्या दृष्टीने असो, नोकरीच्या दृष्टीने असो, अहमदनगरकरांसाठी हा अत्यंत म्हणजे ऐतिहासिक निर्णय राहणार आहे। आणि या रस्त्यामध्ये असलेली आता कोणतीच अडचण शिल्लक राहिलेली नाही। आमच्या सातत्याने पाठपुराव्यामुळे कॉर्ड लाईनचं काम, इलेक्ट्रिफिकेशनचं काम सगळं काम झालेलं आहे। फक्त रेल्वेच्या इच्छाशक्तीचा प्रश्न राहिलेला आहे। रेल्वेने आपली इच्छाशक्ती दाखवून तातडीने हे काम जर केलं नाही तर 13 तारखेला आम्ही एक मोठं जन आंदोलन यासाठी उभारणार आहोत। 13 तारखेला अहमदनगरच्या रेल्वे स्टेशनवर 11 वाजता सर्वजण मिळून रेल रोको करणार आहोत। आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की अहमदनगरसाठी असलेल्या विकासाच्या मुद्द्यावर सर्वांनी सहकार्य करावे, सर्वांनी या जन आंदोलनात सक्रिय पाठिंबा द्यावा आणि सर्वांनी सहभाग घ्यावा, जेणेकरून अहमदनगरसाठी इतका महत्त्वाचा प्रश्न तातडीने सुटू शकेल। या प्रसंगी जागरूक नागरिक मंचाचे सुहास मुळे, हरजितसिंग वधवा, अर्शद शेख यांच्यासह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार विखे यांच्याशी चर्चा केली आहे। प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर।